नमस्कार मंडळी, अनूस वर्ल्डमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाचा अणूसाठी फ्रॉक शिवायला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जाऊया आता शॉपमध्ये. तर आम्ही आलेलो आहोत वाशिममधल्या नीलम मॅचिंग सेंटरमध्ये. हा शॉप आमच्या घरापासून फारच जवळ आहे. या शॉपमध्ये तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचे कपडेसुद्धा मिळून जातील. तुम्हाला जर साडी बनवून पाहिजे असेल तीसुद्धा बनवून दिली जाईल. फ्रॉक, लहान मुलांचे कपडे, ड्रेस, ब्लाऊज, घागरे हे सगळ्या प्रकारचे कपडे इथे शिवून दिले जातात. म्हणून तो आमचा वाशिममधला मिनी फॅशन शॉपच आहे. या शॉपमध्ये कोणत्याही प्रकारचे नेट, ऑर्गॅन्झा, शिफॉन, वेल्वेट असे सगळ्या प्रकारचे कपडे आपल्याला मिळून जातील. अनुसाठी हा गोल्डन काट असलेला कपडा मी सिलेक्ट केला आहे फ्रॉकसाठी. फ्रीजमधलं सगळं सामान आम्ही इथे काढलेलं आहे, कारण की आमच्याकडे येतोय नवीन फ्रीज. अनुच्या मामाला आम्ही इथे फ्रीजवरून खाली आणण्यासाठी थांबवलेला आहे. आमचा मामा एक स्पायडरमॅन आणि त्याच्यासोबत त्याचा मित्र दिशान आहे का तो लागतोय ही करते हाय. अनु जास्त हॅपी आहे कारण की अनुकडे आता येतो नवीन फ्रीज. हो ना अनु? मोबाईल घे ना, तो मोबाईल घे ना. घे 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 बघ घे ना. नवीन फ्रीज आला म्हणून आम्ही फारच मस्ती करते, खूपच हॅपी आहे ती. आणि नवीन फ्रीज आलेला आहे त्यामुळे हा जुनावाला फ्रीज आमचा मेडिकलमध्ये चालवलेला आहे. आणि इथे मी फ्रीजची अनबॉक्सिंग करायला घेतले. हा फ्रीज आला म्हणून आम्ही जेवढी हॅप्पी आहोत त्याच प्रकारे आमचा जुनावाला फ्रीज आला तेव्हासुद्धा आम्ही दोघंही तेव्हा फार खुश होतो. त्या फ्रीजसोबत आमच्या खूप साऱ्या अशा आठवणी आहेत. पण डोंट वरी, तो फ्रीज आमच्याच मेडिकलमध्ये असणार आहे. त्याला आम्ही कधीही बघू शकतो. बघितल्यावर आमच्या जुन्या आठवणी त्याला बघूनच ताज्या होतील.
बाबू तू आणि संध्याकाळी अनुची मावशी भरपूर असा हॅपीनेस घेऊन आली.